नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण. हे वाटण मी कडधान्यांची उसळी करताना, चिकन मटणचा रस्सा करताना, मिसळीचा कट करताना, अंडा मसाला करताना, भरलं वांग करतानाही वापरते. हे वाटण वापरलं तर तुम्हाला अतिरिक्त गरम मसाला वापरायची अजिबात गरज नाही. तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. गॅसवर तवा ठेवून त्यात 2 ते 3 चमचे तेल घालायचे. मी भिडाचा तवा वापरलाय. आता यात आपण कांदा घालायचा आहे आणि तो थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा झालाय. यात आता लसूण घालायचा आणि थोडं परतून घ्यायचे. मध्ये थोडी जागा करून त्यात खडा मसाला घालायचा आहे. 5-6 काळी मिरी, 2 लवंगा, दालचिनी, धणे, बडीशेप आणि आलं. हे सगळं मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालाय. आता यात आपण सुकं खोबरं घालायचे. हे खोबरं मी किसून भाजून ठेवते, जे वर्षभर टिकतं. हे वाटण चांगलं परतून घ्यायचे, पण करपू द्यायचं नाही. यासाठी सतत हलवत राहा, नाहीतर करपल्याचा वास लागतो. गॅस फुल असल्याने ही काळजी घ्याच. आपलं वाटण छान परतून झाले. आता गॅस बंद करूया. गॅस बंद केला तरी चमच्याने हलवत राहा, कारण तवा गरम असतो. आता हे वाटण ताटात काढून थोडं गार होऊ द्यायचे. मिक्सरमध्ये आपण हे वाटण आता बारीक करून घेऊयात. यात अजिबात पाणी घालायचं नाही. 2-3 वेळा झाकण उघडून वाटण सारखं करून परत वाटायचे. हे पहा, आपलं वाटण छान बारीक झाले. हातात घेऊन ते बारीक झाले हे पाहता येतं. खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे पाणी न घालताही हे वाटण छान बारीक वाटलं जातं. आपलं वाटण आता तयार आहे. हे वाटण वापरून तुम्ही एखादा पदार्थ नक्की करून बघा आणि तो कसा झालाय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही ती नक्की शेअर करा. धन्यवाद.